हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा थर्ड लेसन सर्कलमधील प्रॅक्टिस सेट 3.1 मधील क्वेश्चन नंबर 2 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 2. इन द फिगर ओ इज द सेंटर ऑफ द सर्कल. आपल्याला फिगर दिलेले आहे, त्याच्यामध्ये एक सर्कल दिलेला आहे. त्या सर्कलचा ओ हा काय आहे? सेंटर आहे. फ्रॉम पॉईंट आर, सेग आर एम अँड सेग आर एन आर टँजंट सेगमेंट्स टचिंग द सर्कल ॲट एम अँड एन. आता पॉईंट आरमधून दोन टँजंट सेगमेंट्स काढलेले आहेत, एम आर आणि एन आर. हे दोन टँजंट सेगमेंट सर्कलला काढलेले आहेत आणि ते सर्कलला पॉईंट एम आणि पॉईंट एन मध्ये काय होतात? टच होतात. इफ ओ आर इज इक्वल्स टू 10 सेंटीमीटर. ओ आरची लेंथ आपल्याला दिलेली आहे, किती आहे? 10 सेंटीमीटर. अँड रेडियस ऑफ द सर्कल इज इक्वल्स टू 5 सेंटीमीटर. आणि आपल्याला रेडियस किती आहे ते सांगितले. रेडियस किती आहे? 5 सेंटीमीटर आहे. आणि त्याच्यावर आपल्याला 3 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. त्याच्यातला फर्स्ट क्वेश्चन आपण प्रथम सॉल्व करू. व्हॉट इज द लेंथ ऑफ ईच टँजंट सेगमेंट. आपल्याला टँजंट सेगमेंटची लेंथ विचारलेली आहे. आता टँजंट सेगमेंटची लेंथ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पहा, प्रथम आपण काय करू? रेडियस काढून घेऊ. येथून काय केलं आपण? सेग ओ एम आणि सेग ओ एन काढून घेतला. ड्रॉ सेग ओ एम अँड सेग ओ एन. आता ओ एम आणि ओ एन या दोन्ही काय आहेत? रेडियस आहेत. आणि रेडियस आपल्याला दिलेली आहे, किती आहे? 5 सेंटीमीटर आहे. आता अँगल ओ एम आर किती येईल? 90 डिग्री येईल. रिझन काय येईल? पहा, रिझन टँजंट थिरम येईल. टँजंट थिरमनुसार काय असणार आहे? हा जो टँजंट आहे एम आर, हा जो टँजंट आहे हा रेडियसला काय असणार आहे? ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट परपेंडिक्युलर असणार आहे. म्हणजेच अँगल ओ एम आर किती येईल? 90 डिग्री येईल. त्याचप्रमाणे अँगल ओ एन आर हा देखील किती असणार आहे? 90 डिग्री असणार आहे. रिझन काय येईल? टँजंट थिरम. येणार हा काय? टँजंट आहे. आणि ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट ओ एन ही रेडियस आहे. मग टँजंट हा काय असतो? रेडियसला परपेंडिक्युलर असतो ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. म्हणजेच ओ एन आर हा अँगल किती असणार आहे? 90 डिग्री असणार आहे. आता हा ट्रायंगल ओ एम आर हा काय असणार आहे? राईट अँगल ट्रायंगल असणार आहे. त्याचप्रमाणे ट्रायंगल ओ एन आर हा पण काय असणार आहे? राईट अँगल ट्रायंगल असणार आहे. कारण अँगल ओ एम आर आणि अँगल ओ एन आर हे काय आहेत? 90 डिग्री आहेत. मग आता या ट्रायंगल ओ एम आरमध्ये आपल्याला ओ आर दिलेला आहे, त्याचप्रमाणे ओ एमची लेंथ पण दिलेली आहे. मग आपण पायथागोरस थिरमचा यूज करून एम आर या टँजंट सेगमेंटची लेंथ काढू शकतो. आपण एम आर जर काढला तर आपल्याला एन आर पण काय असणार आहे? एम आर एवढाच असणार आहे. रिझन काय येईल? टँजंट सेगमेंट थिरम. टँजंट सेगमेंट थिरम काय आहे आपला? टँजंट सेगमेंट्स drawn from an external point to a circle are congruent. सर्कलला एक्सटर्नल पॉईंट्समधून काढलेले जे टँजंट सेगमेंट असणार आहेत ते काय असणार आहेत? कॉन्ग्रुएंट असणार आहेत. टँजंट सेगमेंट्स ड्रॉन फ्रॉम अन एक्सटर्नल पॉईंट टू अ सर्कल आर कॉन्ग्रुएंट. फर्स्ट क्वेश्चन सॉल्व करू आपण. व्हॉट इज द लेंथ ऑफ ईच टँजंट सेगमेंट. प्रथम काय करू आपण? सेग ओ एम आणि सेग ओ एन काढून घेऊ. ड्रॉ सेग ओ एम अँड सेग ओ एन. In triangle OMR, angle OMR is equals to 90 डिग्री. रिझन काय येईल? टँजंट थिरम. आता यामध्ये काय करू आपण? पायथागोरस थिरम यूज करू. काय येईल? आता याच्यामध्ये हायपोटेन्यूस कोणता येईल? पहा, ट्रायंगल OMR मध्ये 90 डिग्रीच्या अपोजिटची साईड काय असणार आहे? हायपोटेन्यूस. म्हणजेच अँगल एमच्या अपोजिटची साईड कोणती आहे? OR. म्हणजेच OR हा काय असणार आहे? हायपोटेन्यूस. म्हणजेच काय येईल? According to Pythagoras theorem, OR square is equals to OM square plus MR square. In triangle OMR, angle OMR is equals to 90 degree. Reason is tangent theorem. Therefore, by Pythagoras theorem, OR square is equals to OM square plus MR square. OM square plus MR square. OR आपल्याला दिलेला आहे. OR किती आहे? 10. म्हणजेच 10चा स्क्वेअर इज इक्वल्स टू OM दिलेला आहे. OM किती आहे? 5. 5चा स्क्वेअर प्लस MR आपल्याला फाइंड करायचा आहे. MRचा स्क्वेअर. 10चा स्क्वेअर 100 इज इक्वल्स टू 5चा स्क्वेअर. 5 5 जार 25 प्लस MR स्क्वेअर.
हे 25 आपण या साईडला घेऊ. येथे याचं साईन काय आहे प्लस, इकडे आल्यानंतर काय होईल मायनस. 100 - 25 इज इक्वल्स टू mr स्क्वेअर. 100 - 25 किती येईल 75 इज इक्वल्स टू mr स्क्वेअर. आता आपल्याला mr स्क्वेअर मिळालं. आपल्याला काय फाइंड करायचं आहे mr. मग आपण काय करू, mr इज इक्वल्स टू स्क्वेअर रूटमध्ये 75. दोन्ही बाजूचे काय केले आपण स्क्वेअर रूट घेतले. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ द साइड्स. आता 25 आपण कसं लिहू शकतो, 25 × 3. 25 3 जा 75. 25चा स्क्वेअर रूट काय आहे 5, म्हणजेच 3 काय होईल रूटमध्ये तसंच राहील. म्हणजेच mr किती मिळालं आपल्याला, देअरफॉर mr इज इक्वल्स टू 5√3 सेंटीमीटर. आता काय लिहू शकतो आपण पहा, mr इज इक्वल्स टू nr किंवा rm इज इक्वल्स टू rn. rm इज इक्वल्स टू rn इज इक्वल्स टू 5√3 सेंटीमीटर. mr म्हणजेच आपल्याला rm किती मिळालं 5√3 सेंटीमीटर. त्यामुळे rn पण काय असणार आहे 5√3 सेंटीमीटर. रिझन काय येईल, टँजेंट सेगमेंट थिरम. टँजेंट सेगमेंट थिरम म्हणजेच आपला आन्सर काय येईल, लेंथ ऑफ each tangent segment is equals to 5√3 सेंटीमीटर. सेकंड क्वेश्चन पहा, व्हॉट इज द मेजर ऑफ अँगल MRO. आता MRO हा अँगल आपल्याला फाइंड करायचा आहे. आता हा अँगल आपल्याला कसा फाइंड करता येईल पहा, ट्रँगल OMR या ट्रँगलमध्ये अँगल OMR किती आहे 90 डिग्री आहे. त्याचप्रमाणे OM आपल्याला दिलेला आहे, OM किती आहे 5 सेंटीमीटर. OR आपल्याला दिलेला आहे, OR किती आहे 10 सेंटीमीटर. आता OM हा काय आहे ORच्या हाफ आहे, हायपोटेन्यूसच्या हाफ आहे. हा काय राईट अँगल ट्रँगल आहे आणि हा OR हा हायपोटेन्यूस आहे. या हायपोटेन्यूसच्या OM काय आहे हाफ आहे. आपण 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री प्रॉपर्टी पाहिलेली आहे. त्यामध्ये काय आहे 30 डिग्री अँगलच्या अपोजिटची साईड काय असते हायपोटेन्यूसच्या हाफ असते. मग इथे काय आहे OM हा ORच्या म्हणजेच हायपोटेन्यूसच्या हाफ आहे. म्हणजेच अँगल MRO हा काय असणार आहे 30 डिग्री असणार आहे. व्हॅल्यू आपण आन्सर. क्वेश्चन सेकंड, इन ट्रँगल OMR angle OMR is equals to 90 degree. Reason काय tangent theorem. OM आपल्याला दिलेला आहे, OM is equals to 5 सेंटीमीटर and OR is equals to 10 सेंटीमीटर. हे काय आपल्याला गिवन. रिझन काय गिवन. म्हणजेच OM हा काय आहे ORच्या हाफ आहे. देअरफॉर OM इज इक्वल्स टू हाफ OR. देअरफॉर बाय कन्व्हर्स ऑफ 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री ट्रायंगल थ्योरम, angle MRO is equals to 30 degree. काय केलं पहा आपण, ट्रँगल OMR मध्ये अँगल OMR हा काय राईट अँगल ट्रँगल आहे आणि 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री ट्रँगल थ्योरम मध्ये आपण पाहिलेलं आहे की 30 डिग्री अँगलच्या अपोजिटची साईड ही काय असते हाफ ऑफ द हायपोटेन्यूस असते. मग हायपोटेन्यूस किती आपला 10च्या हाफ OM आहे. म्हणजेच हा अँगल किती असणार आहे अँगल MRO हा 30 डिग्री असणार आहे अकॉर्डिंग टू कन्व्हर्स ऑफ 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री ट्रँगल थ्योरम. कारण आपण काय ते कन्व्हर्स यूज केला. आपण काय केलं साईडवरून अँगल काढलेला आहे, अँगलवरून साईड न काढता साईडवरून अँगल काढलेला आहे. म्हणजेच आपण इथे काय केला त्याचा कन्व्हर्स यूज केला.
म्हणजेच आपल्याला अँगल MRO किती मिळाला 30 डिग्री. थर्ड क्वेश्चन पाहू आपण. व्हॉट इज द मेजर ऑफ अँगल MRN. आता आपल्याला अँगल MRN फाइंड करायचा आहे. आता आपल्याला अँगल MRO किती मिळाला 30 डिग्री मिळाला. आता आपण अशा प्रकारेच ONR हा राईट अँगल ट्रायंगल घेऊन हा पण अँगल 30 डिग्री आहे असं दाखवू शकतो. कारण येथे पण काय आहे हायपोटेन्यूस OR आहे आणि ON किती आहे 5 सेंटीमीटर आहे. म्हणजेच हा काय आहे हायपोटेन्यूसच्या हाफ आहे. म्हणजेच हा अँगल पण किती असणार आहे 30 डिग्री आहे. किंवा आपण काय करू शकतो हे दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवू शकतो आणि त्याच्यावरून आपण काय करू शकतो हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवू शकतो. पहा इन ट्रायंगल OMR अँड ट्रायंगल ONR सेग OM कॉन्ग्रुएंट सेग ON. रिझन काय रेडियाई ऑफ द सेम सर्कल. त्याचप्रमाणे सेग OR कॉन्ग्रुएंट सेग OR ही काय येईल कॉमन साईड येईल. त्याचप्रमाणे सेग MR कॉन्ग्रुएंट सेग NR. रिझन काय टँजेंट सेगमेंट्स. म्हणजे आपण ह्या तिन्ही साईड्स जर कॉन्ग्रुएंट दाखवल्या तर काय आपण साईड टेस्टने हे दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवू शकतो. आणि दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवल्यानंतर आपल्याला अँगल MRO कॉन्ग्रुएंट अँगल NRO. रिझन काय करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स. अँगल MRO प्लस अँगल NRO या दोन्ही अँगलचे ॲडिशन करून आपण अँगल MRN काढू शकतो. आपण इथे एस टेस्टने हे दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवू शकतो किंवा हायपोटेन्यूस साईड टेस्टने पण दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवू शकतो. पहा आपण क्वेश्चन थर्ड सॉल्व करू. व्हॉट इज द मेजर ऑफ अँगल MRN. प्रथम आपण दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवून घेऊ. इन ट्रायंगल OMR अँड ट्रायंगल ONR सेग OM कॉन्ग्रुएंट सेग ON. सेग OM कॉन्ग्रुएंट सेग ON काय इज द रेडियाई ऑफ द सेम सर्कल. रेडियाई ऑफ द सेम सर्कल. सेग OR कॉन्ग्रुएंट सेग OR. रिझन काय कॉमन साईड. फिगरमध्ये पहा सेग OR कॉन्ग्रुएंट सेग OR. रिझन काय कॉन्ग्रुएंट साईड. आता काय लिहू आपण सेग MR कॉन्ग्रुएंट सेग NR. रिझन काय टँजेंट सेगमेंट्स. सर्कलला एक्सटर्नल पॉईंटमधून काढलेले टँजेंट सेगमेंट्स काय असतात कॉन्ग्रुएंट असतात. सेग MR कॉन्ग्रुएंट सेग NR. रिझन काय टँजेंट सेगमेंट्स. टँजेंट सेगमेंट थ्योरम. Therefore triangle OMR कॉन्ग्रुएंट ट्रायंगल ONR. म्हणजे दोन्ही ट्रायंगल्स काय असणार आहेत कॉन्ग्रुएंट असणार आहेत अकॉर्डिंग टू एस टेस्ट. टेस्ट ऑफ कॉन्ग्रुएन्स. आता हे दोन्ही ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट आहेत म्हणजे त्यांचे करस्पॉन्डिंग अँगल्स पण काय असणार आहेत कॉन्ग्रुएंट असणार आहेत. म्हणजेच आपण काय लिहू शकतो अँगल MRO कॉन्ग्रुएंट अँगल NRO. अँगल MRO कॉन्ग्रुएंट अँगल NRO. रिझन काय करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स म्हणजे CACT. करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स. Therefore angle MRO is equals to angle NRO is equals to 30 डिग्री. MRO 30 डिग्री आहे म्हणजे NRO पण काय असणार आहे 30 डिग्री. आता आपल्याला विचारलेलं काय आहे अँगल MRN काढायचा आहे. अँगल MRN काय लिहू शकतो आपण अँगल MRN इज इक्वल्स टू अँगल MRO प्लस अँगल NRO. अँगल MRN इज इक्वल्स टू अँगल MRO प्लस अँगल
NRO. रिझन काय येईल? अँगल्स ॲडिशन प्रॉपर्टी. इज इक्वल्स टू MRO किती आहे? 30 डिग्री प्लस अँगल NRO किती आहे? 30 डिग्री. अँगल MRO किती आहे? 30 डिग्री प्लस अँगल NRO किती आहे? 30 डिग्री. 30 डिग्री प्लस 30 डिग्री किती आहे? 60 डिग्री. देअरफॉर अँगल MRN इज इक्वल्स टू 60 डिग्री. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.